तुमच्या मते मावळमध्ये श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार यांच्यामध्ये लढत कोण जिंकेल हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. निवडणूक म्हटलं की शेरबाजी, टीका, रुसवे फुगवे हे सगळं आलंच. आता तिकडे मावळमध्ये शरद पवार यांचे नातू पार्थ पवार उभे आहेत आणि त्यांना श्रीरंग बारणे यांचं सेनेचं तगड आव्हान आहे. आता सगळीकडे हीच चर्चा सुरू आहे की शरद पवार यांनी त्यांच्या नातूला का उभे केले आहे. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की मी श्रीरंग बारणे यांच्या बाजूने व्हिडिओ केला आहे, पण तसं नाही. मी दोनही नेत्यांच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. श्रीरंग बारणे यांनी काय काय कामं केली आहेत ती सुद्धा मी तुमच्या समोर आणणार आहे आणि मी कोणतीही खोटी गोष्ट या कॅमेऱ्यासमोर बोलणार नाहीये, या व्हिडिओमध्ये बोलणार नाहीये. तर सर्वप्रथम पार्थ पवार. पार्थ पवार हे अजित पवार यांचे पुत्र आणि शरद पवार यांचे नातू. पार्थ पवारांबद्दल सांगायचं झालं तर यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आल्यानंतर ते निरनिराळ्या गोष्टींनी चर्चेत नेहमीच राहिलेले आहेत. मग ते त्यांचं पहिलं भाषण असो, नमस्कार मी पार्थ अजित पवार, किंवा मग भाषणासाठी सभेसाठी पळत जाण्याचा त्यांचा तो व्हिडिओ. अनेक गोष्टींसाठी ते चर्चेचा विषय ठरलेले आहेत, पण शरद पवारांनी पार्थ पवार यांना लोकसभेचं तिकीट का दिलं असावं याबाबतही अनेक लोकांमध्ये मावळमध्ये चर्चा होत आहे. पार्थ पवार यांना लोकसभेचं तिकीट दिल्यापासून लोकांमध्ये एकच चर्चा आहे की शरद पवार हे घराणेशाही चालवत आहेत की काय. शरद पवार यांच्या कुटुंबाचं सांगायचं झालं तर त्यांच्या कुटुंबातील 6 जण सक्रिय राजकारणात आहेत आणि पार्थ पवार हे 7वे. तर एकूणच लोकांमध्ये ही चर्चा होणारच. तर दुसरीकडे श्रीरंग बारणे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर श्रीरंग बारणे हे खासदार आहेत आणि यांनी 2014 लक्ष्मण जगताप यांचा 1,57,000 मतांनी पराभव केला होता. या खासदारकीच्या काळात त्यांनी अनेक कामे केली, ती कामही मी तुमच्या समोर ठेवणार आहे. त्याचबरोबरीनं त्यांना 2015, 2016, 2017, 2018 या सर्व सालांमध्ये त्यांना संसद रत्न अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. ते संसदेमध्ये टॉप परफॉर्मन्स म्हणून त्यांचा हा सत्कार करण्यात आलेला आहे. तर एकूणच तुम्ही याबाबत सांगू शकता की हे संसदेमध्ये किती ऍक्टिव्ह असतात आणि त्यांनी किती कामे केली असतील. तसं तर श्रीरंग बारणे यांच्याबद्दल सांगण्यासाठी खूप काय आहे, पण त्यांनी केलेली कामं मी तुम्हाला नक्कीच वाचून दाखवतो. ती नक्की आहे का? सर्वात पहिलं काम, पिंपरी व पनवेल येथे पासपोर्ट सेवा सुरू केली आहे. त्यानंतर उरण येथील घारपुरी एलिफंटा लेणीला पर्यावरण क्षेत्राचा दर्जा देऊन 22 किलोमीटर समुद्राच्या पाण्याखालून केबलद्वारे लाईटची सुविधा त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे कर्जत तालुक्यात बागोची वाडी येथे खासदार निधीतून रस्ता तयार केला. पुणे व लोणावळा 3रा नवीन रेल्वे ट्रॅकचा पाठपुराव्यानंतर केंद्रीय बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. पनवेल ते उरण 8 पदरी राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्णत्वाकडे आलेले आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर या मार्गात राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळून त्यांनी दिलेला आहे. पवना धरणातील गाळ सतत 3 वर्ष यांच्यामुळेच काढला गेलेला आहे. कल्याण मुरमाड कर्जत भीमाशंकर या नवीन मार्गास केंद्र सरकारची मंजुरी यांच्यामुळेच मिळाली. माथेरानमधील मिनी ट्रेन पुन्हा सुरू केली. उरणमधील बांधपाड कोपटे हे गाव दत्तक घेऊन यांनी त्या गावात आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा पुरवल्या आहेत. त्याचबरोबर अजूनही खूप काही कामं आहेत, पण मी तुम्हाला एवढी कामं सांगत नाहीये. ही कामं आपल्यासाठी खूप आहेत, पुरेशी आहेत. तर एकूणच जर पार्थ पवार आणि श्रीरंग बारणे या दोघांना पाहता श्रीरंग बारणे यांचं पाड थोडस जड वाटत, तर शरद पवार यांच्याकडे पाहून पार्थ पवार यांना मत मिळतील का हे सांगणं तसं कठीणच राहील. पण मी तुम्हाला सांगतो की हा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे तो कुठल्याही पक्षाच्या बाजूने बनवलेला नाही. जी सत्य परिस्थिती आहे तीच सर्वांसमोर मांडण्यात आलेली आहे. आता मत कुणाला द्यायचं हा सर्वस्वी तुमचाच प्रश्न आहे, कारण मावळचा विकास तिथल्या प्रत्येक माणसाच्या हातात आहे. मी माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून या दोनही नेत्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.